आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. कसई दोडामार्ग नगरपंचायत क्षेत्रात गढूळ पाण्याचा प्रश्न कायमचा मार्गी लावण्यासाठी आता स्वतः नगराध्यक्ष व त्यांची टीम मैदानात उतरली आहे. फिल्टरेशन प्लॅन्ट कार्यान्वित होईपर्यंत काय उपाययोजना करता येईल याचा आढावा घेऊन प्रत्यक्ष काम सुरू केलं आहे. दोडामार्ग शहरातील सर्व भाग नळपाणी योजनेवर अवलंबून आहे. त्यामुळे टाकी साफ करण्यापासून ते सेफवॉल दुरुस्ती करण्याचं काम आता पाऊस कमी होताच युद्ध पातळीवर हाती घेण्यात आलंय. संबंधित ठेकेदार यांनी काम करत असताना सेफ झोन म्हणून माती भरून बॅग लावल्या होत्या. काम पूर्ण झाल्यानंतर ते काढणं भाग होतं, परंतु त्या बॅग तशाच ठेवल्यामुळे नदीपात्रातील येणारी माती त्या ठिकाणी साचून राहत होती. त्यामुळे येणाऱ्या पाण्यासोबत ती माती येत होती. परिणामी नळ योजना विहिरीत गढूळ येत आहे. आता त्यावर तात्काळ उपाययोजना केली जाते. शहरातील नागरिकांना स्वच्छ पाणी देणं आमची जबाबदारी आहे, मात्र वस्तुस्थिती आणि परिस्थिती समजून त्यावर उपाययोजना करणं आवश्यक आहे आणि त्या उपाययोजना नगरपंचायतीनं हाती घेतल्याचं नगराध्यक्ष चव्हाण यांनी स्पष्ट केलंय. काही दिवसातच नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा होणार आहे, त्यामुळे कोणीही राजकारण करू नये. त्याचबरोबर संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याची कार्यवाही नगरपंचायत करणार असल्याची माहिती नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी दिली आहे. यावेळी बांधकाम सभापती नितीन मणेरीकर, नगरसेवक रामचंद्र मणेरीकर, माजी नगरसेवक संतोष मावळणकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. नमस्कार. जो नगरपंचायतमध्ये गढूळ पाण्याचा जो विषय चालू वारंवार, त्याकरिता MGPचे कुंभार साहेब व आपले कॉन्ट्रॅक्टर ज्यांनी काम केले ते व आम्ही सर्व नगरपंचायतचे सर्व उपनगराचे बांधकाम सभापती आणि इतर नगरसेवक इकडे आज उपस्थित आहोत. आज जी सर्व परिस्थिती बघितली, ही परिस्थिती आम्ही मागे पण बघितली होती, तीच परिस्थिती आज पण उद्भवते आहे. 6 महिन्या अगोदर जी परिस्थिती निर्माण झाली होती त्याचाच प्रॉब्लेम आज होतो आहे. जी जॅकवेल आम्ही खाली जी बांधलेली आहे, त्या जॅकवेलमध्ये नदीच्या काठात जी बांधलेली आहे, त्या काठाच्या जॅकवेलमध्ये इनलेट जो पाईप असतो त्याच्यामध्ये नैसर्गिक जे वाळू येते किंवा चिखल येतो तो साचलेला आहे. आणि तो नैसर्गिक वाळू आणि चिखल जो आपला येऊन ते साचल्यामुळे ते जॅकवेलमध्ये पाणी खदू पाणी हे आल्यामुळे हे खदू पाणी विहिरीत येतं. विहिरीत खदू पाणी आल्यानंतर ते लोकांच्या नळ पाणी योजनेला येतं. पण जेव्हा पाऊस मोठा होतो किंवा काहीतरी कॅनलमध्ये काम किंवा नदीमध्ये काम उसपण्याचं काम जर केलं तर ते खदू पाणी येतं. नाहीतर आज पण बघितलं तर काही लाईनला नळ पाणी योजनेला आपल्या आज जी हॉस्पिटल लँड होती त्याला स्वच्छ पाणी आलं आहे, काही लाईनला खदूळ पाणी आलं. याचा अर्थ असा आहे की जे आपण टाकीमध्ये पाणी भरतो ते सर्व खदूळ पाणी असतं. त्याच्यामुळे सर्व जनतेला माझं एक आव्हान असं आहे की ह्यावर आम्ही लवकरात लवकर नगरपंचायत उपाययोजना करत आहोत. आणि जो आपण फिल्ट्रेशन प्लांट बनलो आहे तो ह्या 6 महिन्यात पुढच्याही परिस्थितीत मी सर्व जनतेला शब्द देतो, 6 महिन्यात तो फिल्ट्रेशन प्लांट आम्ही उभा करू शकतो. आणि तो मंजुरी पण मी घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहे. लवकरात लवकर 6 महिन्यात फिल्ट्रेशन प्लांट उभा करून 1 वर्षभरात सर्व नगरपंचायतच्या जनतेला आम्ही फिल्टर पाणी उपलब्ध करून देऊ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.